आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. शिव ताई, हे बघा तुमच्यासाठी काय आणलंय, तुमचा फेवरेट खाऊ. थँक यू. यू आर वेलकम. अगं काय ना चिवताई, मला ना तुझी खूप आठवण येते. आता काय, तुला तर माझी आठवण येत नाही, तू तर डान्स क्लासला सुद्धा येत नाही. काय ग, तुला आवडत ना डान्स करायला? हो आवडत, पण आहे ना मला डान्स करायला. काहीते मला तुझी पाठ कशी आहे? बरी. आता नाही दुखत आहे अजिबात. बाबा खूप स्ट्रॉंग आहे. त्यांना लागलं दयानदीप, मला पण आवडतो. खेळताच येत नाही. मी आजारी आहे ना. आई बाबा म्हणतात माझ्या जन्मापासून माझ्या हातमध्ये होल आहे, पण बाबा मला ठीक करणार आहे. बरोबर आहे, तुझे बाबा नक्की ठीक करतील तुला. शिव, मला सांग, तू आता सेकंड स्टँडर्ड मध्ये आहेस ना? हो. म्हणजे तू आता 7 किंवा 8 वर्षांची आहेस, बरोबर? बरोबर. 7 वर्षांची मुलगी अर्पिता आणि नचिकेतला 7 वर्षांची मुलगी. चल सोडतो मी तुला घरी, एक मिनिट, बेल्ट लावून घ्या सेफ्टी साठी. व्हेरी गुड, लागले नीट. हो. चला. नाही काको, तुम्ही काळजी करू नका. अहो वय वाढतं तसे आपले अवयव सुद्धा थकतात, हृदय सुद्धा. नाही नाही अहो, सर्जरी झाली की काका एकदम व्यवस्थित असते, आणि तसंही काका खूप फिटत. अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका. थँक्यू. ठेवतो आणि पुढची काय अपडेट असेल ते कळवतो. ओके बाय. स्पष्टच विचारते, अर्पिता आवडते का? लग्न करशील तिच्याशी? आम्ही दोघं फक्त चांगले मित्र होत. बघ, मला खरंच असं मनापासून वाटतं की तू तिच्याशी लग्न करावंस. मी लग्नाचा विचारच नाही करू शकत, आणि त्याला माझीही काही कारणं आहेत. केस मला वेड लावतात म्हणून हे क्लिप मी आठवण म्हणून माझ्याजवळ ठेवणार आहे. आपण केलेल्या एकत्र प्रवासाची आठवण म्हणून ही बसची तिकीटही मी सांभाळून ठेवली आहेत. आज तुझा रुमाल तुझ्या नकळत मी हळूच खिशात टाकून घेऊन आलो. हा जो काही सगळा खटाटोप आहे ना, तो आपल्या आठवणी ताज्या राहाव्यात म्हणून मी करत आहे. पुढे भविष्यात कधीतरी 8-10 वर्षांनी दाखवेन मी काय काय जपून ठेवलंय ते. माहित नाही मी तुला कधी माझ्या मनातलं सांगू शकेन का. हॅलो. पाठवा.
चला या बाय इथे थांब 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 बॅग घे बॉटल घाल चला किती वेळा सांगायचं का तुला एकटीने घरी यायचं नाही टीचरशी बोलावं लागणार आहे तुझ्या असं कोणाही सोबत घरी पाठवतात का वर जा तू मी आलेच बॅग हे घे चेऊ चेऊ कक्ष नाही मुलीच जा वर विसरलीस यू काही गरज नाहीये तुला कोणी सांगितलं होतं चिवला परस्पर भेटायला कोणीच नव्हतं सांगितलं ते काय झालं मला तिथे ती दिसली म्हणून तिला खाऊ दिलं आणि तिला इथे घेऊन आलो आणि मला एक कळत नाहीये मी एवढं काय काय गुन्हा केलाय एवढं काय वाईट केलंय मित्र आहे ना मी तिचा डान्स टीचर आहे मग अनोळखी माणूस नाहीये कोणी मला त्रास देण्यासाठी करतोस ना हे सगळं तू लोक फिरलाय तुझ मला जीव खरंच आवडते आमच्यात एक वेगळीच बॉन्डिंग झाली आणि मला जर तिच्यावर प्रेम आहे मला तिच्यासाठी काहीतरी करावं असं वाटतंय तर त्या सगळ्यात तुला काय प्रॉब्लेम होतोय युवराज तुझ्या प्रेमाची गरज नाहीये माझ्या मुलीला तिच्यावर प्रेम करणारी खूप माणसं आहेत घरात तिची आई आहे तिचे बाबा आहेत मावशी आहे आत्या आहे अगं लहान मुलगी आहे ग ती तिला नाही कळत या सगळ्यातलं हे बघ मला माहितीये मी खूप चुकीचा वागलोय तुझ्याशी पण तरी सुद्धा ज्या माणसांना मी आपलंसं मानतो ना मी त्यांना कधीच दूर करत नाही तुझ्यासारखं वागत नाही असंच मध्येच कधी पण सोडून निघून जायचं पुढे येतो वहिनी माझा एक प्रश्न आहे चिव नक्की तुझी आणि नचिकेचीच मुलगी आहे का सांगा ना खूप कॅज्युअली विचारतोय मी चिव नक्की तुमचीच मुलगी आहे का सांगा ना नाही माझा खरंच विश्वास बसत नाही आहे या सगळ्यावर मला सांग चिव तुमचीच मुलगी आहे का अहो वहिनी काय विचारतोय मी हो चिव आमची मुलगी एक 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 मिनिट एक नाही इथे तर थोडी गडबड होती माझं गणित जरा कच्च आहे प्लीज एक्सप्लेन मला सांगा 7 वर्षांपूर्वी आपण आपलं बाळ गमवून बसलो बरोबर त्यानंतर बरंच काही बदललं मी बिथरलो भरकटलो खूप चुका केल्या मी तुला सुद्धा खूप त्रास झाला त्याचा तू तर इतकी खचून गेली होतीस की तुला पेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल आठवत आहे ना ते सगळं मला नव्हतं बघवत ते सगळं कारण मी होतो ना मी पण तरी सुद्धा मला कळत नाहीये तू त्या हॉस्पिटलमध्ये होतीस आणि एक दिवशी तू पळून गेलीस त्या हॉस्पिटलमधून सुसाईड करायला त्यानंतर मला वसुधा मावशींनी सांगितलं अर्पिता जर तुला सोडून दिली तर ती फक्त चूक नाही तुझ्या हातून घडलेला गुन्हा असेल अगं 7 वर्ष हे गिल्ड घेऊन जगत होतो मी पण जाऊ ते सगळं आपण बाजूला ठेवूया मला आता तू सांग अर्पिता तू सुसाईड करायला गेलीस त्यानंतर तुला कोणी वाचवलं तुला कोणीतरी वाचवलंच असेल मग तो नचिकेतच होता का सांग ना प्रेमात कधी पडलीस तुमचं लग्न कधी झालं तुला मुलगी कधी झाली तिचं वय काय कुठे जन्माला आली तुझ्या या प्रश्नांची उत्तर द्यायला मी बांधील नाही अर्पिता पण हा करायचं नाही आय एम सॉरी
सॉरी मी हात नाही लावणार आहे, पण तरी सुद्धा मी माझ्या प्रश्नांची उत्तर डिझर्व करतो अर्पिता. सांग ना मला नक्की काय घडलं ते. नाही म्हणजे तू सुसाईड करायला गेलीस, तुला कोणीतरी वाचवलं असेल. चला आपण एक वेळ आपण मानूया की वसुधा मावशींनी तुला वाचवलं किंवा नचिकेतने तुला वाचवलं, त्यानंतर 3-4 महिन्यात तुमचं लग्न झालं असेल समजा, त्यानंतर 9 महिने तू प्रेग्नेंट राहिलीस, मग तुला बाळ झालं, त्या सगळ्यात किमान 1.5 वर्षाचा कालावधी तरी गेला असेल बरोबर. म्हणजे आपण जर ह्या थिअरीनी गेलो तर मग चिवचं वय असायला हवं अराउंड 5 वर्ष किंवा अर्थात 5.5 वर्ष. पण मी आत्ता चिवला विचारलं तेव्हा ती मला म्हणाली की तिचं वय 7.5 वर्ष आहे. कसं काय झालं गणित मांडून? तुला कशाला या सगळ्या प्रश्नांची उत्तर हवी आहेत? तू हे सगळं का विचारतोयस मला? मुळात आपल्या दोघांचा काय संबंध आहे बोल ना. का देऊ मी तुला उत्तर? चिव आमची मुलगी आहे आणि माझं हेच उत्तर असणार आहे. तू कितीही प्रश्न विचारलेस तरी. नको सांगूस. नाही तू नकोच सांगूस, पण खरं काय ना ते मी माझ्या पद्धतीने जाणून घेईन. शिव नीट लिहिताही येत नाही का तुला? अभ्यासात लक्ष नाही आहे ना तुझं? आई असं काय करतेस? काय ग शिव, तुझ्या त्या डान्स टीचर सोबत घरी यायची काही गरज होती का तुला? माझं ऐकायचंच नाही, ठरवलंयस का तू? शिव बस अभ्यास पूर्ण करायचा. अभ्यास पूर्ण केलायस का? नाही ना. ये शिव अभ्यास कर, त्याशिवाय उठायचं नाहीये. आई पटकन आकडून येते ना बनला. नाही सांगितलं ना, अभ्यास कर. शिव आई प्लीज. नाही शिव, तुझा बाबा आलाय. आज जातो ना ग. शिव नाही सांगितलं ना. एका मिनिटं अभ्यास कर. चल शिव. बाबा मी ते आई मला जाऊ नाही देत आहे. बाबा अशी का बघते? शिव अभ्यासाला बसायचंय. चल बाबा. नचिकेत अभ्यास झाला नाहीये तिचा, बसू देत तिला. दे ठीक आहे. आई म्हणते ना होमवर्क कम्प्लीट कर. हो. मी काय कुठे पळून नाही जाणार आहे. तुझा होमवर्क कम्प्लीट झाला की मग आपण छान खेळू, गप्पा मारू आणि मग एकत्र जेवायला बसू. हो. चल अभ्यास कर. मला एक प्रश्न विचारायचा तुला, प्लीज खरं खरं उत्तर देशील? मी नेहमीच खरं बोलते रे बाळा. बर हे बघ, सध्या मला ह्या घरात मम्मी पप्पांशी बोलावं असं वाटत नाही. म्हणजे मला असं वाटतं की फक्त तूच मला समजून घेऊ शकतेस. विचार जे विचारायचंय ते अगदी मनमोकळेपणे विचार. 7 वर्षांपूर्वी जे काही घडलं ते विसरलो नाहीये मी, पण तरी सुद्धा ना त्या सगळ्यामुळेच सध्या डोक्यात काहीतरी सुरू आहे. माझं मन थाऱ्यावर नाहीये. तेव्हाही नव्हतं, प्रचंड उलथापालथ झाली तू तुझ्या आयुष्यात. हे बघ, 7 वर्षांआधी मी आणि अर्पिताने आमचं बाळ गमावलं आणि तेव्हाच अर्पिता घरात एका लहान मुलीला घेऊन आली होती. तू घरातून निघून गेला होतास आणि सुरेखा सुरेखा नावाच्या एका गरीब बाईला घेऊन आली, तिच्या बरोबर तिचं बाळ सुद्धा होत. अर्पिता त्या बाळाचं अगदी आपल्याच बाळासारखी करत होती सगळं. म्हणजे अगदी इथपर्यंत आलं की तिचं आता बारसं करायचं. चला
आता नाव ठेवा काय नाव ठेवलं शुभदा बरोबर म्हणजे ती मुलगी सुरेखाची होती आणि तिचं नाव सुरेखाने शुभदा ठेवलं शिवचं नाव पण शुभदा शिवचं वय सुद्धा 7 वर्ष आहे त्याचा अर्थ शिव नचिकेत आणि अर्पिताची मुलगी नाहीच आहे ती तिथे सुरेखाची मुलगी असणार तरी सुद्धा ना मला एक प्रश्न पडलाय म्हणजे त्या सुरेखाने स्वतःच बाळ असं अर्पिताला कसं काय ठेवून टाकलं असेल का म्हणजे काय गरीब परिस्थिती म्हणून विकलं असेल तिला जीव त्या सुरेखाची मुलगी आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर मला शोधून काढायचंय कशाला एवढं सगळं करून तुला काय मिळणार आहे बरंच काही बरंच काही मिळणार आहे हे सगळं करून हे बघ अर्पिताने मला खूप त्रास दिलाय मला दरवेळी चुकीचं ठरवलंय खूप दुःख दिलंय मला त्या सगळ्याचा हिशोब मी घेऊन राहणार आजपर्यंत सगळ्यांसमोर खूप अपमान केला तिने माझा मी सुद्धा तेच करणार मला सुद्धा बदला घ्यायचा सगळ्यांसमोर मी तिला खोट पाडणार असं सोडणार नाही तिला नको मला ती ज्योती आहे ना मी भरू का ग तुला हो मावशीजी तुम्हाला भरू आज गरम गरम वरण भात खाऊन घे मी तरी आईवर रुसलंय का आज हा पण त्या कोणीतरीला माहिती आहे का की तिचे बाबा सुद्धा जेवले नाहीये त्यांचा पण खूप मूड ऑफ झाला बाहेर बोलवत होते जेवायला पण ती मुलगी आलीच नाही शिव काय झालं तू बाहेर का नाही आलीस जेवायला बाबाकडे का जाऊ दिलं नाही मला उमी गिरी मला भेटू तुला नाही तिला तू विचार मी बोलणारच ना आता जेवायची कट्टी माय लेकींची कट्टी झालीय का आज झालंय ना जा तोंड धुणे आणि बाप्पाला नमस्कार करायचं आणि रूम मध्ये परत यायचं बाबांकडे जायचं नाही त्यांना भेटायला काय केलाय मी आज तरी पण शिक्षा जास्त प्रश्न विचारू नकोस हा शिव सांगितले तेवढं कर उशीर झालाय वेळेवर झोपायचंय कळलं आणि जर तिकडे गेलीस तर बघ मी काय करेन काय चाललंय अर्पिता माझ्यावरचा राग तिच्यावर काढतेस मी कोणावरही राग काढत नाहीये मावशी शिवला खरं काय ते सांगायची वेळ आली तिला कळायला हवं नचिकेतीचा बाबा नाहीये सांग ना सांग पण हे असं एकदम तोडून टाकणं योग्य वाटतंय का तुला अग लहान पोर आहे ग ती तिचा तर विचार कर तिच्या तब्येतीचा विचार कर ना ग अगं त्या मुलीला समज आलीये ना तेव्हापासून ती नचिकेतला बाबा म्हणते काय वाटेल तिला सकाळी जे झालं त्याचा राग आहे का मावशी मावशी प्लीज अर्पिता त्या दोघांना एकमेकांपासून असं लांब करून काय मिळवणार असतो तुला असं वाटतंय ना मी चुकले हा मी माफी मागते तुझी बस प्लीज त्या चिवशी असं नको ग वागूस खर तर मला नाही वाटत आणि मी एवढा मोठा काही गुन्हा केलाय अगं तुमचंच भलं व्हावं म्हणून मी नचिकेतला विचारलं त्याला तू आवडत असताना देखील त्याने नकार का दिला मला काहीच कळत नाही त्याला माहिती करून घ्यायचं नाही सोडतो विषय मावशी पण तुला काय गरज होती नचिकेतची बोलायची का विचारलंस त्याला बोल ना आधीच काही कमी ताप आहे आपल्या डोक्याला तो युवराज हात धुवून मागे लागलाय माझ्या नको नको ते प्रश्न विचारतोय मला काय तर म्हणे चिवचं वय काय
तिचा जन्म कधी झाला? नचिकेत आणि तू कधी प्रेमात पडले? कधी लग्न केलं तुम्ही? मग किती महिन्यांनी तू प्रेग्नेंट होतीस? चिवचं आत्ताच वय काय? ती 7.5 वर्षांची कशी आहे? नुसतं वैताग आणलाय ग त्याने. एकतर काय आज शाळेतून घेऊन आला चिवला तो घरी, आणि वर 100 प्रश्न मलाच विचारतोय. मावशी त्याला संशय, चिव माझी आणि नचिकेतची मुलगी नाहीये. काय हो हे बघ, युवराजला कधीच कळायला नको चिव त्याची मुलगी. मावशी जर त्याला खरं कळलं तर तो चिवला माझ्यापासून दूर न्यायला मागे पुढे पाहणार नाही. खरं काय आहे ते त्याला कळायला नको, तो त्रास देईल मला. आणि देऊ देत ग मला त्रास, पण चिवचं काय? हे बघ, त्याला कधीच कळायला नको चिव त्याची मुलगी आहे. त्याला कळायला नको आपण इथे का राहतोय. म्हणूनच सांगते का नचिकेत? नाही सगळं नाही मावशी, आत्ता नाही. हे बघ, वेळ आल्यावर मी स्वतः सांगेन त्याला. तुला माझी शपथ आहे हा मावशी. हे बघ, नचिकेतला उगाच ह्या आपल्या प्रॉब्लेम मध्ये नको ओढायला. ऐक माझं. कर मावशी, ऐक. वेळ आल्यावर मी स्वतः सांगेन, विश्वास ठेव. पण आता मी आता हरणार नाही आणि झुकणारही नाही. तो युवराज, त्याने एक सोशिक मुलगी बघितली आहे, बायको बघितली आहे, पण आता एक खंबीर आई बघेल तो. ही माझी लढाई आहे ना, आता ही मीच लढणार.